गुरुवारी मध्यरात्री सुमारे 1.5 तास पंढरपूर परिसरात निसर्गाने अक्षरशः रौद्र रूप धारण केलेलं होतं। रात्री तालुक्यात मुसळधार पावसाने झोडपलंय। यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं। काल सायंकाळी पंढरपूर तालुक्यासह सांगोला व माळशिरस तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पळशी, सुपली, गारडी या भागातील फळबागांचं मोठं नुकसान झालंय। खर्डी परिसरात ढगफुटीसारखा तुफान पावसानं दणका दिल्यानं फळबागांच्या शेतीला ओढ्या नाल्यांचं स्वरूप आलेलं होतं। खर्डीजवळील गगनगिरी भागात सर्वात जास्त पावसाचा कहर दिसून आला असून शेतातून पाण्याचे लोंढे वाहत असल्याचं चित्र दिसत होतं। या पावसानं डाळिंब व द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय। यावेळी कासेगाव परिसरालाही पावसानं मोठा दणका दिलाय। यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय। मध्यरात्रीनंतर पावसाचा वेग वाढला। पावसानं अक्षरशः पंढरपूर तालुक्याला झोडपून काढलंय। तालुक्यात सर्वाधिक 128 मिलीमीटर पाऊस कासेगाव मंडलात झालाय।